आवाज मानदेशाचा। कोल्हापूर सातारा लेन वरून कराड शहरात प्रवेश करता येणाऱ्या सर्व बोगद्यांमधील वाहतूक सोमवारपासून बंद करण्यात आली आहे, तर शहरात प्रवेश करणारी वाहतूक वारुंजी फाट्यावरील पाटण तिकाटणेतून वळवण्यात आली आहे। त्यामुळे पाटण तिकाटणेत मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे। त्यातच मशिनरी दाखल झाल्यामुळे कोल्हापूर नाक्यावरील उड्डाण पूल लवकरच पाडला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे। पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या सहा पदरीकरणात कराडातील कोल्हापूर नाक्यावरील उड्डाणपूल पाडून त्या ठिकाणी मोठा उड्डाणपूल उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय। त्यानुसार गत 15 दिवसांपासून कार्यवाही केली जाते। कोल्हापूर नाक्यावर पंकज हॉटेल पासून ते खरेदी विक्री पंपापर्यंत उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूला बॅरिगेट्स लावण्यात आलेत, त्यामुळे दोन्ही बाजूला वाहतुकीसाठी केवळ एकच लेन आणि उपमार्ग शिल्लक राहिलेत। या परिस्थितीमुळे कोल्हापूर नाका परिसरात वाहनांच्या रांगा लागत आहेत। त्यातच उड्डाणपूल पाडण्याचं काम प्रत्यक्षात सुरू झाल्यानंतर या ठिकाणच्या वाहतुकीत आणखीन बदल करण्यात येणार आहे। रविवारी पूल पाडण्याचं काम सुरू केलं जाणार आहे, मात्र आवश्यक मशिनरी दाखल न झाल्यामुळे तसेच वाहतुकीच्या दृष्टीनं खबरदारीच्या उपाययोजनांची कामे पूर्ण न झाली त्यामुळे रविवारी काम सुरू करण्यात आलं नाही। सोमवारी हे काम केले जाण्याची अपेक्षा होती, मात्र सोमवारीही पूल पाडण्यास सुरुवात केली गेली नाही। रविवारी रात्री उशिरापर्यंत कोल्हापूर बाजूला कराड शहरात प्रवेश करणाऱ्या वाहनांसाठी नाक्यावरील एक बोगदा रिकामा ठेवण्यात आला, तेथूनच रहदारी सुरू होती, मात्र सोमवारी सकाळी तो बोगदाही बंद करण्यात आलाय। पाटण तिकाटणेत कराड शहरात येण्यासाठी यापूर्वी हलक्या चारचाकी वाहनांसाठी जुना पूल हा पर्याय होता, मात्र सोमवारपासून वाहतूक वळवण्यात आल्यानंतर शहरात येणाऱ्या केवळ दुचाकी या पुलावरून सोडल्या जात आहेत। चारचाकी तीनचाकी तसेच इतर वाहनांना पाटण तिकाटणेतून पूर्वेच्या उपमार्गानं कोल्हापूर नाक्यावर जाऊन तेथून शहरात प्रवेश करावा लागत आहे, मात्र शहरातून बाहेर पडणाऱ्या हलक्या चारचाकी वाहनांची आणि पुलावरून वाहतूक सुरूच ठेवण्यात आली आहे। मानसोफेर न्यूजसाठी उपसंपादिका कुमारी सोनाली माने विदाल। आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।